फक्त मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेट्ससाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा. ए चांद तेरी चांदनी की कसम. अरे वा, काय म्हणते अनु? मी काय म्हणते, आपण आपल्या नवीन घरात आई बाबांना राहायला पाठवूया ना. त्यांना का बरं तिकडे राहायला पाठवायचं? आहे ना, तुझी आई ते खूप कटकट करत असते. मग असं जर घरात कटकट केली की नाही तर घरात शांती येत नाही, आणि शांती नाही आली तर प्रगती होत नाही. ते दोघे तिकडे राहायला गेले ना तर शांती आणि प्रगती दोघी आपल्या घरी येतील ना. एवढ्या शांततेची मला अजिबात गरज नाहीये. मला काय घरात बसून महाभारत लिहायचं नाहीये. अरे श्री, हे सगळं मी तुझ्या भल्यासाठी नाही का सांगतीये? नाही, माझ्या भल्यासाठी सांगतेस तू, पण त्याच्याबरोबर तू स्वतःचा स्वार्थ साधून घेतेस मोठा, कळलं ना? आणि बाय द वे, घर मला घ्यायचं ते अजून कर्जबाजारी होण्यासाठी नाही घ्यायचंय. मला त्या घरात भाडं पाहिजे म्हणून मला नवीन घर घ्यायचंय. अरे पण पण नाही बिन नाही. आणि एक गंमत सांगू का तुला, माझी आई आहे ना, आई अप्रतिम अशी वाटाण्याची उसळ बनवते ग. फार मस्त बनवते ती. याकडनं आधी शिकून घेते. हा, तोपर्यंत मी जातो आणि काय करतो, सया घेतो सीए कडनं, कळलं? पा ओ पा, मी सीए कडे जाऊन आलो. पा, मग काय मिळवून देतोय का लोन तुला? लोन? पासबुक बघून चक्कर येऊन पडलाय तो. का रे? अहो, गेल्या 3 वर्षात 90 रुपयांचं ट्रान्झॅक्शन झालंय, ते पण फक्त माझ्यापुरतं. आणि एकदा गरजेपुरतं मी 45 रुपये कॅश विड्रॉवल केले आणि परत भरले. बरं, मग काय, गल्लीतल्या कचरेवाल्याकडे बघतात ना, तसं त्यानं माझ्याकडे बघितलं. आणि मला म्हणतो कसं, तुला काय गरज रे सीएची? फी तरी परवडणार आहे का? त्यापेक्षा तू कॅल्क्युलेटरवर स्वतःच हिशोब कर आणि पाठवून दे. सरकारला सुद्धा लाज वाटेल म्हणला टॅक्स घेताना तुझ्याकडून. असं अपमान केलं तिने मला. हो का? नाही, त्याने जे केलं ते बरोबरच केलं. पण तू सांगायचं ना त्यांना की अहो, तुम्ही माझं इन्कम जरासं वाढवून दाखवा, मी थोड्याशा ट्रान्झॅक्शन वाढवतो. मी पटवण्याचा प्रयत्न केला ना, पण मग ते दादा टपकला. बरं, मग काय, त्याच्या गरजेचं गिराईक आलं, मला कटवलं. गेले कुठे सगळे? अरे काय झालंय, अरे काय झालंय, काय एवढं खुश व्हायला? अनु, आता आपण 1 रूम किचन नाही ग, आता आपण 2-3 बेडरूम हॉल किचनचा फ्लॅट घेऊ शकणार आहोत. अरे वा, लॉटरी लागली. लॉटरी नाही रे. मग लॉटरी लागली मग कसं शक्य आहे? हे बघ, माझं महिन्याचं उत्पन्न किती आहे? 30,000 रुपये. वर्षाचे किती होतात? 3,60,000. हा, 3,60,000. हळू बोलशील का? मला लाज वाटते. आता यशात काय लाज वाटण्यासारखं आहे? अगं हे बघ, काय माहितीये ना, माझं उत्पन्न आता वर्षाचं 3 लाख रुपये आहे की नाही, तर मग माझ्या सीए ने ते उत्पन्न पेपरवर 1 कोटी रुपये दाखवलंय. येस! अरे आपण आता फ्लॅट घेणार, आपल्याला लोन मिळणार. अरे श्री, असं काय करू नको रे, तू एक सामान्य माणूस आहेस, अरे एवढं मोठं लोन कसं फेडणार आहेस तू? असं काय करताय? अहो, लोन काढल्यानंतर आपलं इन्कम पण वाढतो. ते कसं काय? एक्सक्यूज मी, श्रीमंत गंगाधर पंत आपणच काय? इकडे मी जाय श्रीमंत गंगाधर पंत. वा वा, काय काय काम घडलं? मी इन्कम टॅक्स ऑफिस मधून आलोय. तुमच्या घरावरती इन्कम टॅक्सची धाड पडली. क्या बात है! धाड